नमस्कार. आज नवरात्रीचा 9वा दिवस म्हणजे नवरात्राची आज सांगता. नवमं सिद्धिदात्रीच नवदुर्गा प्रकीर्तिताः अशी ही सिद्धिदात्री देवीची आज आपण उपासना करणार आहोत. या देवी सर्वभूतेषु भ्रांतिरूपेण संस्थिता. नमस्तस्ये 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 नमो नमः. इंद्रियाणामधिष्ठात्री भूतानां चाखिलेषु भूतेषु सततं तस्यै व्याप्तिदेवे नमो नमः. चितिरूपेण या कृष्णत् मे तद्व्याप्य स्थिता जगत्. नमस्तस्ये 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 नमो नमः. सिद्धिदात्री देवी नावातच सगळं आहे. सिद्धीचे वरदान जिच्याकडून मिळते अशी ही सिद्धिदात्री देवी. सिद्धिदात्री देवीसाठी कुंकुमार्चन आज केलं जातं, कारण आजची नवरात्राची सांगता असते. 9 दिवस आपण नवदुर्गा या सगळ्या आपण बघितल्या, कोणत्या काय काय त्यांचं विशेष हे आपण प्रत्येक दिवशी पाहिलं. तशी आजची ही सिद्धिदात्री सर्व सिद्धीस नेणारी ही सिद्धिदात्री. साळीच्या लाह्या बत्तासे यांचा हिला नैवेद्य दाखवला जातो, ओंकार केला जातो. अभद्र नष्ट होऊन सगळं इष्टकामना पूर्ण होतात. नावात आहे ना सिद्धिदात्री देवी, त्यामुळे सर्व इष्टकामना आपल्या तिच्या उपासनेने आपल्या इष्टकामना पूर्ण होतात. या दिवशी महानवमी असते. जसं अष्टमीचा होम हवन केलं जातं तसं नवमीला पण होम हवन केलं जातं. नवमीच्या दिवशी उपास केला जातो. आता या 9 दिवसात बऱ्याच जणी 9 दिवस पूर्णपणे उपास करतात. कोणी धान्य फराळ करतो, म्हणजे भाजलेलं अन्न फक्त खायचं, म्हणजे त्याला धान्य फराळ म्हणतात. असं धान्य फराळ करतात. कोणी दूध फळं असं खाऊन करतात. अशा तऱ्हेने अनेक प्रकारे जशी ज्याची भक्ती असेल त्याप्रमाणे ती व्यक्ती ती महिला म्हणा किंवा कोणी स्त्री पुरुष या देवींची उपासना करतात आणि आपलं इप्सित आपलं सगळं हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. तिच्याकडनं वरदहस्त मिळवण्याचा प्रयत्न करतात. असे हे 9 दिवस नवरात्रीचे पूर्णपणे आनंदात, अतिशय उत्साहात, जल्लोषात आपण साजरे करतो. कोणी गरबा खेळून करतं, कोणी भोंडला करून करतो. अशा तऱ्हेने अनेक प्रकारे हे 9 दिवस अतिशय उत्साहात, आनंदात, जल्लोषात साजरे केले जातात. आणि नंतर दशमीच्या दिवशी विजयादशमी म्हणजे दसरा हा सण येतो, तोही आपण तेवढ्याच उत्साहाने साजरा करतो. अशी ही नवरात्रीची संपूर्ण 9 दिवसांची नवदुर्गेंची आपण उपासना केली. सर्वांना खूप दीर्घायू मिळो, आरोग्य मिळो आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण हो, ही मी आमच्या सुप्रजातर्फे सर्वांच्या वतीने देवीला प्रार्थना करते. धन्यवाद.